नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पूर्वजन्मीच्या सर्व भावना, स्मृती, अनुभव जे काही आपल्या DNA मध्ये किंवा कुठेही अजूनही स्टोअर असतील आणि डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली इम्पॅक्ट करत असतील, मग ते आपले कर्म असो किंवा इतर गोष्टी, त्यांना आपण हील करणार आहोत. फक्त या जन्मीच नाही तर पूर्वजन्मीचे सुद्धा. आपण कुणाला दुखवलं असेल किंवा कुणी आपल्याला दुखवलं असेल, कुठलेही दुःख, संघर्ष, काही मेमरी आपण जर कुठल्याही जाणते अजाणतेपणी कॅरी करत असणार कुठल्याही लेवलला, आपल्या शारीरिक, मानसिक किंवा इतर कार्मिक लेवलला, तर ते सर्व आपण हील करणार आहोत या व्हिडिओमध्ये. सुरू करूया. हे परमेश्वरा, हे दिव्य निर्मात्या, हे अनंत प्रेमाच्या स्त्रोत, जर मी माझ्या आत्म्याने आणि माझ्या पूर्वजांनी, माझ्या कुटुंबाने किंवा कोणत्याही जन्मातील माझ्या अस्तित्वाने जर मी कुणालाही कळत न कळत कुठल्याही प्रकारे दुखविले असेल, तर त्याबद्दल मी मनापासून क्षमा मागतो. जर इतर कुणीही मला दुखावले असेल, तर मी त्यांना मनापासून माफ करतो. मी माझ्या पूर्वजन्मीच्या सर्व जुन्या आठवणी, जुन्या स्मृती किंवा जुनी प्रोग्रामिंग, कर्मबंधनं, भीती, अपराधीपणा, राग, द्वेष, शाप, करार, प्रतिज्ञा, वचन, वेदना किंवा जे काही मर्यादित विश्वास असेल त्यांना हील करतो, स्वच्छ करत आहे. त्या सर्वांना दिव्य प्रकाशामध्ये रूपांतरित करा. आय एम सॉरी, प्लीज फॉरगिव्ह मी, थँक यू अँड आय लव्ह यू. माझ्या भूतकाळातील आणि पूर्वजन्मींच्या स्मृतींनो आणि अज्ञानांनो मला माफ करा, कारण त्या अज्ञानामुळे निर्माण झालेल्या वेदनांचे कंपन, ते व्हायब्रेशन अजूनही माझ्या आत्म्यात सक्रिय असू शकतात. आय एम सॉरी, मला क्षमा करा, कारण त्या अनुभवांमधून निर्माण झालेली जडता अजूनही माझ्या वर्तमानांवर परिणाम करत असू शकते. थँक यू, धन्यवाद, कारण तुम्ही अनुभवांनी मला अधिक जागृत करून करुणामय बनण्याची संधी दिली. मी तुमच्यावर प्रेम करतो, कारण अनुभवांमागे आत्म्याच्या वाढीचा एक महत्त्वाचा धडा दडलेला आहे. हे माझ्या अपूर्ण कर्मांच्या स्मृतींनो आणि हे माझ्या पूर्वजन्मीच्या अपूर्ण कर्मांनो मी क्षमा मागतो, कारण काही शिकवणी मी पूर्णपणे समजू शकलो नाही. सॉरी, फॉरगिव्ह मी, कारण त्या अपूर्ण धड्यांमुळे जीवनात पुन्हा पुन्हा समान परिस्थिती निर्माण होत आहे. थँक यू, प्रत्येक पुनरावृत्ती मला अधिक शहाणे बनवत आहे आणि शहाणपणाकडे घेऊन गेली. आय लव्ह यू, कारण तुम्ही माझ्या आत्म्याच्या उत्क्रांतीचा भाग आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या भीतींनो आय एम सॉरी, कारण मी त्या भीतींना सत्य मानून जगत राहिलो. फॉरगिव्ह मी, कारण त्या भीतींमुळे अनेक संधीची दारं दूर ढकलली गेली. सॉरी की त्या भीतींमुळे अनेक संधींपासून दूर राहिलो. थँक यू, त्या भीतींनी मला धैर्य शोधायला शिकवले. अँड आय लव्ह यू, कारण भीतींच्या पलीकडेच माझे खरे स्वातंत्र्य आहे. माझ्या पूर्वजन्मीच्या त्याग आणि नाकारले जाण्याच्या भीती किंवा स्मृती, सॉरी, कारण त्या वेदनांना मी आजपर्यंत ठेवलेले असू शकते, धरून ठेवलेले असलेले असेल. फॉरगिव्ह मी, माफ करा, कारण त्या अनुभवांमुळे मी स्वतःलाच अपूर्ण समजत असेल. थँक यू, कारण मला अस्वीकृतीचे महत्त्व शिकवले. अँड आय लव्ह यू, कारण तुम्ही मला स्वतःवर प्रेम करायला शिकवत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या विश्वासघात किंवा त्या विश्वासघाताच्या आठवणींना सॉरी, कारण मी त्या वेदनांना माझ्या हृदयात जर जपून ठेवले असेल. फॉरगिव्ह मी, कारण त्या जखमांमुळे मी नवीन नात्यांवर विश्वास ठेवू शकलो नाही. थँक यू, कारण त्यांनी मला अंतर्गत सुरक्षितता शोधायला भाग पाडले आणि शिकवले. आय लव्ह यू, कारण तुम्ही मला खरी क्षमा समजावून दिली. माझ्या पूर्वजन्मीच्या अपराधीपणा, सॉरी, कारण मी स्वतःला अनेक जन्मापासून दोष देत आलो. क्षमा करा, कारण त्या दोष भावनेने माझ्या आनंदाला अडवले. थँक यू, कारण तुम्ही मला आत्मकरुणा शिकवली. अँड आय लव्ह यू, कारण तुमच्या उपचारांमध्येच माझी मुक्तता आहे. माझ्या पूर्वजन्मीच्या लाज आणि कमीपणा, सॉरी,
कारण मी स्वतःची खरी किंमत विसरलो. क्षमा करा, कारण मी त्या भावनांनी मला आत्मविश्वास झाकून टाकला. थँक यू, कारण त्यांनी मला माझ्या अंतर्गत प्रकाशाचा शोध घ्यायला प्रेरित केले. आय लव्ह यू, कारण तुम्ही मला खरी मूल्य ओळखायला मदत करत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या संघर्ष आणि युद्धांच्या स्मृती आणि आठवणींना सॉरी, कारण मी हिंसेची ऊर्जा माझ्या आत्म्यात वाहून आणली. प्लीज फॉरगिव्ह मी, कारण त्या स्मृतीमुळे माझ्या मनात अजूनही असुरक्षितता असू शकते. थँक यू, त्या अनुभवांनी मला शांततेचे मूल्य शिकविले. अँड आय लव्ह यू, कारण मला प्रेमाची निवड करायला शिकवित आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या दुःख आणि शोक आय एम सॉरी, कारण मी तुमचे पूर्णपणे स्वागत केले नाही. क्षमा करा, कारण मी तुम्हाला दाबवून ठेवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद, कारण तुम्ही माझे हृदय अधिक संवेदनशील केले. अँड आय लव्ह यू, कारण तुमच्यामुळे मी प्रेमाची खोली अनुभवली. माझ्या पूर्वजन्मीच्या नियंत्रण गमावल्याच्या स्मृतींनो सॉरी, कारण मी अजूनही त्या असहाय्यतेला धरून बसलो. क्षमा करा, त्या अनुभवांनी माझ्या निर्णय क्षमतेवर परिणाम केला. थँक यू, कारण त्यांनी मला अंतर्गत शक्ती शोधायला शिकवले. अँड आय लव्ह यू, कारण तुम्ही मला आत्मविश्वासाकडे नेत आहात. माझ्या पूर्वजन्मीचे दारिद्र्य आणि अभाव सॉरी, कारण मी अभावाला वास्तव समजून घेतले, त्या कमीपणाला वास्तव समजलं. माफ करा, कारण त्या विश्वासामुळे मी समृद्धीपासून दूर राहिलो. थँक यू, कारण तुम्ही मला कृतज्ञतेचे सामर्थ्य शिकवले. आय लव्ह यू, कारण तुम्ही मला विपुलतेची जाणीव करून देत आहात. माझ्या पूर्वजन्मीचा एकटेपणा सॉरी, कारण मी स्वतःला जगण्यापासून वेगळे समजलो. माफ करा, त्या वेगळेपणामुळे मी प्रेम स्वीकारू शकलो नाही. थँक यू, कारण तुम्ही मला जोडणीचे महत्त्व शिकवले. आय लव्ह यू, कारण तुम्ही मला एकतत्वाकडे नेत आहात. माझे पूर्वजन्मीचे अपयश सॉरी, कारण मी स्वतःला त्या अनुभवांवरून परिभाषित केले. माफ करा, कारण त्या भीतींमुळे मी नवीन सुरुवाती टाळल्या. थँक यू, कारण प्रत्येक अपयशाने मला अधिक सक्षम केले. अँड आय लव्ह यू, कारण तुम्ही माझ्या वाढीचा भाग आहात. माझ्या पूर्वजन्मीचे चुकीचे निर्णय सॉरी, कारण मी स्वतःला कठोर न्यायले. माफ करा, कारण त्या निर्णयामधून निर्माण झालेली अपराधपणाची भावना अजूनही माझ्यात आहे. थँक यू, कारण मला अधिक सजग बनवले. अँड आय लव्ह यू, कारण तुम्ही मला शहाणपण दिले. माझ्या पूर्वजन्मीच्या हरवलेल्या प्रेमाच्या स्मृतीने लॉस्ट लव्ह सॉरी, कारण मी अजूनही भूतकाळ धरून ठेवला. माफ करा, त्या आसक्तीमुळे मी वर्तमानात प्रेम पूर्णपणे स्वीकारू शकलो नाही. थँक यू, कारण तुम्ही मला प्रेमाचे खरे स्वरूप शिकविले. अँड आय लव्ह यू, कारण प्रेम कधीच नष्ट होत नाही. माझे पूर्वजन्मीचा सूड, राग आणि द्वेष सॉरी, कारण मी या भावनांना माझ्या हृदयात जागा दिली. माफ करा, त्या ऊर्जेने मला शांततेपासून दूर ठेवले. थँक यू, कारण त्यांनी मला क्षमेची गरज शिकवली, समजवली. अँड आय लव्ह यू, कारण तुम्ही मला मुक्ततेकडे नेत आहात. पूर्वजन्मीच्या सर्व तुटलेल्या नात्यांना सॉरी, कारण मी अपूर्ण भावनांना धरून ठेवले. माफ करा, कारण त्या अपूर्णतेने माझ्या वर्तमान नात्यांवर परिणाम केला. थँक यू, कारण त्यांनी मला प्रेम व्यक्त करायला शिकवले. अँड आय लव्ह यू, कारण प्रत्येक नाते माझे शिक्षक होते. हे माझ्या पूर्वजन्मीच्या गमावलेल्या आत्मविश्वास सॉरी, कारण मी माझ्या अंतर्गत शक्तींवर शंका घेतली. माफ कर, कारण त्या शंकांनी माझी क्षमता मर्यादित केली. धन्यवाद, कारण त्यांनी मला आत्मविश्वास पुन्हा निर्माण करायला शिकवले.
अँड आय लव्ह यू कारण तुम्ही माझी खरी ताकद दाखवत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या सर्व शब्दा, वचने आणि प्रतिज्ञा सॉरी, कारण मी अजूनही जुन्या ऊर्जेशी बांधलेलो आहे. माफ करा, कारण त्या करारांनी माझ्या स्वातंत्र्यावर परिणाम केला. धन्यवाद, कारण आता त्यांच्या प्रेमाने मुक्त करण्याची वेळ आलेली आहे. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही माझ्या आत्म्याच्या प्रवासाचा भाग होता. माझ्या पूर्वजन्मीच्या आत्म्यातील सर्व उपचारांची वाट पाहणाऱ्यांना स्मृतींनो, त्या वेदनांनो सॉरी, कारण मी तुम्हाला इतकं काळ दुर्लक्षित केलं. क्षमा करा, तुमच्या वेदनांकडे मी पुरेसे लक्ष दिले नाही. धन्यवाद, कारण तुम्ही अजूनही प्रेम स्वीकारण्यासाठी तयार आहात. अँड आय लव्ह यू कारण तुमच्या उपचारांमध्ये माझी पूर्ण मुक्तता आहे. माझ्या पूर्वजन्मीच्या आत्म्याशी जोडलेल्या जुन्या आत्मिक करारांनो सॉरी, कारण मी त्या करारांना समजून न घेता अनेक जन्मापर्यंत त्यांचे ओझे वाहत राहिलो. माफ करा, त्या करारांमुळेच माझ्या खऱ्या स्वातंत्र्यापासून मी दूर गेलो. धन्यवाद, कारण मला त्यांनी महत्त्वाचे आत्मिक धडे शिकवले. अँड आय लव्ह यू कारण आता प्रेमाने आणि शांततेने पूर्णत्वाकडे मी जात आहे. माझ्या पूर्वजन्मीच्या दुःखांनो सॉरी, कारण मी नकळत त्या वेदनांना माझ्या जीवनात पुढे नेले. माफ करा, कारण त्या दुःखांमुळे माझ्या विचारांवर आणि भावनांवर परिणाम झाला. थँक यू, कारण तुम्ही मला उपचाराची संधी दिली. आय लव्ह यू कारण तुमच्या मुक्ततेमुळे संपूर्ण वंशाची मुक्तता होत आहे. माझ्या पूर्वजन्मीच्या अपमानांनो सॉरी, कारण त्या अनुभवांना माझ्या मूल्याशी जोडून पाहिले. माफ करा, कारण त्या अपमानांनी माझ्या आत्मविश्वासावर सावली टाकली. धन्यवाद, कारण त्यांनी मला माझे खरे मूल्य बाह्य परिस्थितीवर अवलंबून नाही हे शिकवले. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही मला आत्मसन्मानाकडे नेत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या असुरक्षित भावनांनो आणि असुरक्षिततेला सॉरी, कारण त्या असुरक्षिततेला माझी ओळख समजून घेतलं. माफ करा, त्या भीतींनी मी माझी ऊर्जा कमी केली. धन्यवाद, कारण त्यांनी मला अंतर्गत सुरक्षिततेचा शोध घ्यायला शिकवले. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही मला माझ्या दिव्य संरक्षणाची जाणीव करून देत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या शक्तीचा गैरवापर सॉरी, जर कदाचित मी माझ्या शक्तीचा उपयोग इतरांना नियंत्रित करण्यासाठी किंवा दुखवण्यासाठी केला असेल, मला क्षमा करा, कारण त्या कृतींनी मी असंतुलन निर्माण केले. धन्यवाद, त्या अनुभवांनी मला नम्रतेचे मूल्य शिकवले. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही मला जबाबदार शक्तीची जाणीव करून दिली. माझ्या पूर्वजन्मींच्या हरवलेल्या आत्म्याच्या तुकड्यांना आणि त्या स्मृतींना सॉरी, की मी तुम्हाला खूप काळ विसरून गेलो. क्षमा करा, कारण तुमच्या वेगळेपणामुळेच मी स्वतःला अपूर्ण समजलो. धन्यवाद, तुम्ही आता प्रेमाच्या प्रकाशाकडे परत येत आहात. आय लव्ह यू कारण तुम्ही माझ्या संपूर्णत्वाचा भाग आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या जन्म आणि मृत्यूच्या भीती सॉरी, कारण मी जीवनाच्या नैसर्गिक प्रवाहाला विरोध केला. माफ करा, त्या भीतींनी माझ्या वर्तमान जीवनातील आनंद कमी केला. धन्यवाद, त्यांनी मला आत्म्याचे अमरत्व समजावून दिले. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही मला शाश्वत सत्याकडे नेत आहात. माझ्या पूर्वजन्मीचा अन्याय सॉरी, कारण मी अजूनही त्या घटनांशी भावनिकरित्या जोडला गेलो. माफ करा, कारण त्या वेदनांनी माझ्या हृदयात कठोरता निर्माण केली. धन्यवाद, कारण तुम्ही मला करुणा शिकवली. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही मला अंतर्गत शांततेकडे नेत आहात. माझ्या पूर्वजन्मीचा मत्सर आणि तुलना सॉरी, कारण मी इतरांच्या प्रवासाशी माझी तुलना केली. माफ करा, कारण त्या तुलनेमुळे मी माझ्या देणग्यांचे महत्त्व कमी केले. धन्यवाद, कारण मला माझा स्वतंत्र मार्ग करायला शिकवले, तुम्ही स्वीकारायला शिकवले. अँड आय लव्ह यू कारण तुम्ही मला आत्मस्वीकृतीकडे नेत आहात. माझ्या पूर्वजन्मांचे शाप, नकारात्मक शक्ती आणि ऊर्जा सॉरी, कारण मी त्या ऊर्जांना माझ्या सत्यापेक्षा मोठे समजलो. माफ करा,
कारण त्या विश्वासामुळे मी मर्यादित जीवन जगलो. धन्यवाद. कारण आता त्या सर्व ऊर्जा दिव्य प्रकाशात विरघळत आहेत. अँड आय लव्ह यू. कारण प्रेमापेक्षा मोठी कोणतीही शक्ती नाही. माझ्या पूर्वजन्मीच्या हरवलेल्या संधी. सॉरी. कारण मी अजूनही पश्चात्तापाला धरून बसलो. माफ करा. त्या आठवणींनी वर्तमान क्षणाचा आनंद घेण्यापासून मला रोखले. धन्यवाद. कारण त्यांनी मला नव्या संधीचे स्वागत करायला शिकवले. आय लव्ह यू. कारण प्रत्येक शेवट नवीन सुरुवात घेऊन येतो. माझ्या पूर्वजन्मीच्या अपूर्ण प्रेम कथा आणि हे अपूर्ण प्रेम. सॉरी. कारण अजूनही मी जुन्या भावनांना पकडून ठेवले. क्षमा करा. त्या आसक्तीमुळे मी वर्तमानातील प्रेमाला पूर्णपणे स्वीकारू शकलो नाही. धन्यवाद. कारण तुम्ही मला प्रेमाचा खरा अर्थ शिकविला. आणि आय लव्ह यू. कारण प्रेम ही मालकी नसून मुक्तता आहे. ही माझ्या पूर्वजन्मीचा विश्वासघात. सॉरी. कारण मी अजूनही त्या वेदनांना धरून ठेवले. माफ करा. त्या जखमांमुळे मी हृदयाभोवती भिंती उभारल्या. थँक्यू की तुम्ही मला क्षमेची शक्ती दाखवलेली. अँड आय लव्ह यू. कारण तुम्ही मला पुन्हा विश्वास ठेवायला शिकवला. माझ्या पूर्वजन्मीच्या शरीरात साठलेल्या वेदनांनो. सॉरी. कारण मी तुमच्या संदेशांकडे दुर्लक्ष केले. माफ करा. तुमच्या उपचारासाठी पुरेशी जागा दिली नाही, वेळ दिला नाही. धन्यवाद. कारण तुम्ही मला अजूनही स्वतःकडे लक्ष देण्याची आठवण करून देता. अँड आय लव्ह यू. कारण तुम्ही माझ्या उपचाराच्या प्रवासातील शिक्षक आहात. मी माझ्या पूर्वजन्मीच्या दडलेल्या आणि दडपलेल्या सर्व भावनांना माफ करा. कारण त्या दडपलेल्या भावनांनी माझ्या मनावर आणि शरीरावर भार निर्माण केला. धन्यवाद की तुम्ही आता प्रकाशात येत आहात. आणि आय लव्ह यू. कारण तुमच्या मुक्ततेतच माझी मुक्तता आहे. हे माझ्या पूर्वजन्मीचा हरवलेला आत्मविश्वास. सॉरी. कारण मी माझ्या अंतर्गत सामर्थ्याला विसरलो. माफ करा. कारण त्या विस्मरणामुळे माझ्या क्षमतांवर मी शंका घेतली. धन्यवाद. कारण तुम्ही मला पुन्हा विश्वास ठेवायला शिकवले. आय लव्ह यू. कारण तुम्ही माझ्या सामर्थ्याची आठवण करून देत आहात. माझ्या भूतकाळातील सर्व नकार, टीका. सॉरी. कारण मी त्या मतांना माझे सत्य मानले. माफ करा. कारण त्या आवाजांनी माझ्या आत्म्याचा आवाज झाकला. धन्यवाद. कारण त्यांनी मला स्वतःचे सत्य शोधायला प्रेरित केले. अँड आय लव्ह यू. कारण तुम्ही मला आत्मविश्वासाचा मार्ग दाखविला. माझ्या पूर्वजन्मीचा आर्थिक संघर्ष. सॉरी. कारण मी अभावाच्या विचारांमध्ये अडकून राहिले. माफ करा. कारण त्या विचारांची समृद्धीचा प्रवाह रोखला. धन्यवाद. कारण त्यांनी मला विश्वास आणि कृतज्ञता शिकवली. अँड आय लव्ह यू. कारण तुम्ही मला विपुलतेचे मूल्य शिकवत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या आत्म्याला थांबवणाऱ्या सर्व मर्यादित विश्वास आणि लिमिटिंग बिलीफ. सॉरी. कारण तुम्ही मला अंतिम सत्य समजवले. मी तुम्हालाच अंतिम सत्य समजले. माफ करा. कारण त्या विश्वासांमुळे मी माझ्या शक्यतांना मर्यादा घातल्या. धन्यवाद. कारण आता मला नवीन सत्य निवडण्याची संधी मिळते. अँड आय लव्ह यू. कारण तुम्ही मला विस्ताराकडे नेत आहात. माझ्या पूर्वजन्मीच्या भूतकाळातील जन्मांच्या स्मृतीने ज्या अजूनही हील झालेल्या नाहीत, उपचाराची वाट पाहत आहेत, त्या सर्व आठवणी, ते सर्व प्रोग्रामिंग. आय एम सॉरी. कारण तुमच्या वेदनांना इतका काळ न ऐकता पुढे जात राहिलं. माफ करा. कारण तुमच्या अस्तित्वाला पूर्ण मान्यता दिली नाही. धन्यवाद. तुम्ही आजही प्रेम स्वीकारण्यासाठी तयार आहात. आय लव्ह यू. कारण तुमच्या संपूर्ण उपचारांमध्ये माझ्या आत्म्याची पूर्ण मुक्तता आणि दिव्य शांती दडलेली आहे. मित्रांनो, 21 दिवस या सर्व प्रार्थनांना रिपीट करायचं आहे चांगल्या रिझल्टसाठी. आणि आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला दररोज फ्री हिलिंग आणि अशा गोष्टी मिळतील. माझे ई बुक्स आणि इतरही भरपूर गोष्टी आहेत, कोर्सेस आहेत, रेकॉर्डिंग्स आहेत. माझ्याशी कनेक्ट करा. त्यांनी दिलेल्या नंबरवर हाय पाठवा. तुम्हाला लिंक आणि सर्व काही त्यामध्ये मिळेल. धन्यवाद माझ्यासोबत ही प्रार्थना केल्यासाठी. धन्यवाद स्वतःला मुक्त करण्यासाठी, पूर्वजन्मीला, तुमच्या मागच्या सर्व जन्मांना मुक्त करण्यासाठी. आणि आता चूज करा की तुम्ही तुमच्या इथून पुढचं पूर्ण जन्म हा फ्री आणि मुक्त करत आहात. थँक्यू युनिवर्स, थँक्यू गॉड की आम्हाला आमच्या सर्व पास्ट लाईफ, पूर्वजन्म मुक्त केले. सर्व इमोशन्सपासून, सर्व वेदनांपासून, सर्व आठवणींपासून आणि सर्व जुन्या प्रोग्रामिंगपासून पूर्णपणे मुक्त केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद.